21 जून जागतिक योग दिवस। संपूर्ण जगात आज योग दिवस साजरा केला जातो। याचे औचित्य साधून आज परतवाडा शहरामध्ये जागतिक योग दिवसानिमित्त योग शिबिर आयोजित करून प्रत्येकाला योगाचे शिक्षणाचे धडे देण्यात आले। यावेळेस ॲडव्होकेट ठाकूर प्रमोद सिंग JRR गडरेल, भाजपा जिल्हाध्यक्ष अमरावती ग्रामीण ठाकूर श्यामसिंग JRR गडरेल, संस्थापक अध्यक्ष शक्ती फाउंडेशन परतवाडा माणिकजी गडरेल, राम बघेल, बंटीभैया केजरीवाल, विनोदजी पवार, हरिचंद्रजी गहिलोत, कमल इटोरिया, दिनेशजी गहिलोत, प्रवीण भाकरे, नितीन कुरोठिया, हेमंत इटोरिया, सागर गडरेल, धरम इटोरिया, आशिष कळमकर याशिवाय परतवाडा शहरातील भरपूर काही नागरिकांनी योग शिबिरात उपस्थित राहून आज जागतिक योग दिवसाच्या औचित्यावर आपल्या शरीराला योग घडून आणला। विशेष म्हणजे योग केल्याने आपले शरीर निरोगी राहते असे आपल्या वैदिक काळात सांगितण्यात आले आहे। भारतात सर्वात पहिले योग शिबिर आयोजित केले जात होते। यामुळे मानवी आयुष्य आणि मानवी आरोग्य चांगलं राहते असं प्रमोद सिंग गडरेल, भाजपा उपाध्यक्ष अमरावती यांनी आमच्या वार्ताहराशी बोलताना सांगितलं। मी प्रवीण ताडे सोबत आकाश खैरकार, गावरान 90 साठी परतवाडा। या संपूर्ण योग शिबिरासाठी नॅशनल योग चॅम्पियन कृष्णा चांगल आणि हर्षल चांगल यांनी आपल्या योग प्रशिक्षणाच्या माध्यमातून प्रत्येकाला योग शिक्षणाचे धडे दिले। सीधा साइड सीधा। सीधे खड़े हैं। आवाज बंद। ध्यास समाजसेवेचा, ध्यास रुग्णसेवेचा, शक्ती फाउंडेशन परतवाडा।